ह्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत घावना रोलसाठी लागणारी भाजी कशी करायची। तर त्यासाठी हे साहित्य घेतलं आहे, एक कांदा, टोमॅटो, कोथिंबीर आणि लसूण। आता आपण बनवूया घावनाचा रोल। ही जी कांदा टोमॅटोची भाजी केली आहे ही आपल्याला अशी लावून घ्यायची आहे। आणि पिवळी शेव घेतलेली आहे बारीक, ही आपल्याला वर घालायची आहे। पिवळ्या शेवऐवजी आपण आलू शेव किंवा आलू भुजी आपल्याला जे आवडत असेल ते आपण घालू शकतो।